नमस्कार सगळ्यांना. मातृदिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. आज मी तुम्हाला खाद्य भ्रमंतीवरती घेऊन जाणार आहे. चला तर मग अनुभवा खाद्य सोहळा. शीर्षक खाद्य सोहळा. गरमागरम मूद वरण भाताची, साजूक तूप कणीदार, साधीच भाजी बटाट्याची, चवीला लोणचं चटकदार. झाली अनुभूती पूर्ण ब्रह्माची, घास रुचकर खाता, जाणा ही प्रथा यज्ञ कर्माची, नसे उपचार नुसता. ताज्या कांद्या पोह्यांवर शिंपीला, लिंबाचा रस खट्टा, फोडणी चरचरीत उकडीला, जास्त लसूण कढीपत्ता, थालीपीठावर तरळला लुसलुसीत लोण्याचा गठ्ठा, नारळ पाण्यात भिजला दडप्या पोह्यांचा भत्ता. उपमा, शिरा, सांजा, उपीट, विविध व्यंजन रव्याचे, आंबोळी, घावन वा आमलेट चटणी लावून खायचे. मऊ तरी मोकळी आवडीची खिचडी साबुदाणा, व्रतवैकल्याची थाळी, आमटी भगर बहुगुणा. बिर्याणीला भरला दम असा चविष्ट शिळा भात, ब्रेड बटर टोस्ट जाम, फोडणीची पोळी बेस्ट. टम्म पराठा तव्यावर, कुस्करल्या भाकरीवर साय, भरपेट नाश्त्यानंतर चालेल का चहाशिवाय. भाजी, रोटी, पुरी, पक्वान्न, षड्रसनाने भरले पान, चटण्या, कोशिंबिरी, मीठ, लिंबू, डावीकडे स्थान. कधी कोळाचे भरीत, कधी कढी गोळे, खिचडीचा बेत, आळूच्या भाजीत, काजू दाणे, कणसा समवेत. नारळाच्या दुधातच शिजली डाळिंबी उसळ, कडधान्ये मोड आलेली मस्त जमली मिसळ. तडका आंबाडीला झणझणीत लसणीचा, भरली वांगी, झुणका भाकरी, ठेचा मिरचीचा. तापल्या तेलात तळले बटाटे वडे, भजी खमंग, क्षणार्धात फस्त झाले तिखट गोड चटणी संग. साबुदाणा वडा, फराळी पाटीस, पियुष थंडगार, कशास्तव श्रावण मास असे उपलब्ध वर्षभर. हरवले कुठे पंक्तीत मसाले भात, जिलबी, मठ्ठा, सर्वत्र चालवतो जोमात बुफे त्याची सत्ता. केळीच्या पानात लाजून चूर, नाजूक पातोळ्या, शुभ्र मोदकात सारण पुरेपूर, पाडल्या 21 कळ्या. भाजी कधी रस्सा, पीठ पेरून परतून वा काचऱ्या, खोबरं कोथिंबीर घालता वरून पदार्थ झाला पुरा. थेट भिडते हृदय सोल कढी, पर्याय नसे दुजा, पित्त शमवी दही बुत्ती, खाता चाट समोसा. तुपात चिंब भिजली कोमल मधुर पुरणपोळी, जिव्हेस स्पर्शली रबडी, लागली ब्रह्मानंदी टाळी. रवा बेसन भाजता दरवळ पसरे पंचक्रोशीत, प्रसादाच्या शिऱ्याला आशीर्वाद अतोनात. फरमाईश मिठा पानची यथासांग भोजनानंतर, वामकुक्षी ती गरजेची तुडुंब जेवल्यानंतर. कसा वाटला भोजन सोहळा अभिप्राय कळवा, कुठला पदार्थ राहून गेला तरी कृती लिहून पाठवा. सुवास फोडणीचा दर्शवतो भाग्य पदार्थाचे, सुवास फोडणीचा दर्शवतो भाग्य पदार्थाचे. हाती चव ज्याच्या तिथे पाणीही अमृततुल्य भासे, हाती चव ज्याच्या तिथे पाणीही अमृततुल्य भासे.